अशे शिवाजी महाराज तशें पळोवंक गेल्यार सगळ्या गोमंतकान व्हडलो इतिहास आसा। जवळ जवळ 3.5 वर्षाचो 300 वर्षाचो इतिहास आसा गोंयान। पण अशे शिवाजी महाराजाचे जे पुतळे फक्त एकाच मतदारसंघात काडले, एक वाळपय आणि दुसरो उसगांव, आणि तो स्पेशली मतदारसंघ हो बाबा राणे जो विश्वजीत राणे आसा हेंचो आसा। तांकां एलर्जी आसा काय कितें ते पुतळे काडपाचे? कारण त्या मतदारसंघात हिंदू मेजॉरिटी आसा, तरी आसतना तो स्वता हिंदू आसा, आणि अशें आसतना तेणी ते रातचे म्हणजे होळीच्या दिसा काळोखान म्हणजे अंधारान काडून ते काडूनय खंय तरी अशें गडप केल्लें आसा। ते तेणी जाहीर दाखोवपाक जाय की खंय आसा ते पुतळे। शिवाजी महाराजांचो जो पुतळो आसलो तो लास्ट वर्सा म्हणजे 19 फेब्रुवारी ह्या वर्सा आमी थंयसर लायिल्लो तो, आनी सगळ्यांचे म्हाका दिसता फक्त वाळपयच्याच न्ही तर सगळे गोमंतकातले सगळे लोक येवन थंयसर ते सगळ्यांच्या हातीन तो बसयल्लो, आणि इतले जो महापुरुश जो आसलो तो सगळ्यांक आदर्श असो आसलो। आणि जेन्ना आमी वाळपय एंट्री करतात तेन्ना हो महापुरुश आमच्या तोंडा मुखार येतालो अशें प्रत्येक लोकांक अशें दिसतालें थंयसर। इवन आमी म्हणटात की आयज तुमी म्हणटात शिवाजी महाराजांचे पुतळे सगळ्यां कडेन तुमी अशें कित्याक काय म्हणून, तर तेन्ना आमी तांकां सांगपाक सोदता की शिवाजी महाराजांचो जेन्ना आमी पुतळो पळयताले, तेंची जेन्ना आमी मुर्ती पळयताले तेन्ना आमी विचार करून लागताले की ही मुर्ती कोणाची ती, त्या विशयाचेर आमी आनीक जाणून घेवपाचो प्रयत्न करतालो। म्हणून जेन्ना आमी मुर्ती थंयसर लायली तेन्ना सगळे लोक जेन्ना पळयताले तेन्ना ते महाराजांच्या विशयाचेर ते आनी तेंचे स्टडी करपाक लागले। म्हणून म्हणटा की जेन्ना हे जे प्लेसीस असतात सगळ्या प्लेसीसांचे सद जाता शिवाजी महाराज हो आमचो आराध्य दैवत आसा, तेका तो सगळ्या जाग्यांचेर आसतो, प्रत्येक घरान आसतो। जशें वाळपय आमी आतां उलोवपाक गेल्ले, वाळपय ज्या रितीन महाराजांचो पुतळो थंयसरल्यान काडलो तो सकाळच्या 6:30 सकाळच्या 6 सुमार काडलो। आमचे हांगासर शिवप्रेमी आसात, शिवप्रेमीक इतलेंच सांगपाक सोदता की कारण आमी शिवाजी महाराज हो आमचो सगळ्यांचो आराध्य दैवत आसा, तेका लागून आयज शिवाजी महाराजांचे जेन्ना पुतळे जेन्ना काडले गेले येतात तेन्ना सगळ्यांक आमकां जागे जावपाक जाय। कारण हे आयज ल्हान ल्हान ह्या गोश्टींतल्यान आमचेर प्रभाव घालपाक सोदतात, आनी आयज आमी अशें जर वगी रावले जाल्यार फाल्यां हो तेंचो जो जे कोण काडपाक सोदता तेंचो जो प्रमाण आसा तो वाडत वयतलो। आयज आमचे पुतळे काडले गेले, फाल्यां आमच्या मंदिरांचेर सुद्दां आमकां भंय आसा। हे खातीर आमकां सगळ्या हिंदू लोकांक जागृत रावपाची गरज आसा। आणि त्या आगमना निमित्त आज गोव्याचे सरकार 350 वर्ष झाल्यामुळे जी जयंती मनवत आहे त्याला कुठेतरी गालबोट हे वाळपईतून लागलंय, आणि वाळपईतून हे गालबोट लावण्याचे षडयंत्र किंवा हे कारस्थान या गोमंतकातील एक मंत्री इकडचं सरकार करतायत, हे एकदम लाजिरवाण आहे भारतीय जनता पार्टीला आणि या संयुक्त सरकाराला। जो पुतळा हटवला आहे तो आम्ही पचवला किंवा आपल्याला आपली कृती योग्य आहे असं जर सरकारला वाटत असेल तर चुकीचं आहे, हे आम्ही या आंदोलनाद्वारे सरकारला सांगू इच्छितो। येणाऱ्या काळात कारण आमची बैठका होत आहेत, आम्ही जोपर्यंत आमचं नियोजनबद्ध आंदोलन पुढे जाणार आहे शांततेच्या मार्गाने। पोलीस शासनाकडे नेला, त्यांना जाब विचारला का तुम्ही मध्यरात्री असं पहाटे असं का काढला पुतळा, तो आपल्याला सांगा। तर त्याच्याकडे जास्त उत्तर नव्हतं, तर तो बेकायदेशीर होता एवढंच त्यांच्याकडे उत्तर होतं। मी या राज्य शासनाला विचारतो की आपल्या या गोमंतकात किंवा या वाळपईमध्ये जे काय सगळं चाललंय ते सगळं लिगल आहे का, म्हणजे सगळं बेकायदेशीर नाही असं तुमचं म्हणणं असेल तर आम्ही तुम्हाला दाखवून देऊ काय काय बेकायदेशीर घडतंय। सर्व समाज होता आणि त्या समाजाच्या समक्ष सगळ्यांनी आस्थेने बसवलेली मूर्ती बेकायदेशीर तळून तुम्ही हटवतात, म्हणजे हे कुणासाठी, कुणाला खुश करण्यासाठी हे करतात याचे आम्हाला तुमचं उत्तर हवं आहे। आणि जोपर्यंत ही मूर्ती मग वाळपट असेल किंवा उसगाव मधील जी मूर्ती शासनाने हटवलेली आहे बेकायदेशीर ठरवून, त्याच्यासाठी आमचं लीगल रस्त्यावरचं म्हणजे आपल्या प्रत्येक प्रकारचं आंदोलन चालूच राहणार आहे। एक रस्त्यावरचं आंदोलन, लोकांमध्ये जनजागृती आणि कायदेशीर लढाई अशा 3 मार्गातून आपण पुढे जाणार आहोत।
आणि जोपर्यंत हे सन्मानाने हटवलेले पुतळे सरकार जोपर्यंत तिथं स्थापित करत नाही तोपर्यंत आम्ही कधीच थांबणार नाही, हे या आंदोलनाद्वारे आम्ही या इशारा देऊ इच्छितो. कोण म्हणतं हे शासन आहे? अरे हे तर दुःशासन आहे, दुःशासन. दुःशासनाने इतिहासात कशा प्रकारे अत्याचार केलेला आहे याची सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे हे शासन नव्हे तर हे दुःशासन आहे. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज केवळ आमचे आदर्श नसून आमचं आराध्य दैवत असं समस्त हिंदुस्थानी मानताय. आणि हा आदर्श पुरुष याच्यापासून आपण आदर्श घेतो आहोत. याच्या मूर्त्या ठिकठिकाणी उभ्या झाल्या पाहिजेत. आम्ही म्हणत नाही पावलोपावली करा, परंतु ज्या ज्या ठिकाणी शहराचा प्रवेशद्वार असेल त्या त्या ठिकाणी ह्या उभ्या व्हाव्यात अशी एक कल्पना होती. आणि त्या कल्पनेनुसार वाळपईच्या प्रवेशद्वारात त्या ठिकाणी एक शिवाजीचा छोटासा पुतळा त्या ठिकाणी उभा केला होता. परंतु दुर्दैव, कारण अफजल खानाचा ज्या ठिकाणी वध केला महाराजांनी त्या अफजल खानाची औलाद त्या वाळपईमध्ये आमदार म्हणून निवडून येतं. हे दुर्दैव वाळपईकरांचे. काय सांगावं, त्या ठिकाणी कशा परिस्थितीनुसार त्यांनी आपली बाजू बदलली. हिंदूंना वाईट वाटू नये म्हणून शिवाजींचा पुतळा कुठेतरी एका कोपऱ्यात उभा केला. आणि हा पुतळा आता या ठिकाणी उभा केला तर मी हरलो ही भावना होईल. पण मी कसा हरू शकतो? मी तर अफजल खान आहे, पण त्याचा पुतळा महाराजांनी काढलेला आहे याची आठवण त्यांना करून द्यायची. ठीक आहे, मान्य करतो बेकायदेशीर रस्ता हटवला गेला. तो रात्रीचा का? काळोखामध्ये वाईट कृत्य केली जातात. सर्वांना चोर सुद्धा रात्रीचाच बाहेर पडतो. ज्या ज्या कृती होतात त्या सर्व रात्री होतात. मग स्मगलिंग असू दे, काही असू दे, खून मारामाऱ्या ह्या सर्व रात्रीच्याच वेळी होतात. आणि वाळपईची नगराध्यक्ष एक बाई आहे, वाईट वाटतंय. त्या बाईनं रात्रीचा पुतळा हलवला. अहो ही चोर खेळ तुम्ही का करता? तुम्हाला हिंमत होती तर तुम्ही तो दिवसा ढवळ्या का केला नाही, तो हटवला नाही? पोलीस यंत्रणा तर तुमच्या पाठीशी आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे. मग रात्रीची कृती करायची गरज काय? अफजल खानाने तेच केलं आणि वाळपईच्या आमदाराने तेच केलं की केवळ आणि केवळ अल्पसंख्याकांचं लांबून चालन करणं हेच तुमचं ध्येय का? हिंदू ख्रिश्चनांमध्ये यादवी माजवा, मुसलमान हिंदूंमध्ये यादवी माजवा, सर्व धर्मांमध्ये भांडणं करा आणि राज्य करा. हेच आज तुम्हाला भोवत आहे. त्या प्रत्येक गोष्टीचा आपण विचार केला तर मायनॉरिटीचाच फक्त चाटेपणा होतोय. हे राष्ट्र हिंदू राष्ट्र आहे की पाकिस्तान आहे? मुसलमानांना आपण पाकिस्तान पाहिजे, आम्हाला स्वतंत्र देश पाहिजे म्हणून मुसलमानांनी पाकिस्तान मागितला गेले. मग आता त्यानंतर या हिंदुस्थानात तुमचे लाड चोचले पुरवले जाणार नाहीत, ही वास्तविक भूमिका या सरकारची असायला पाहिजे. तसलं सरकार पुढच्या येत्या निवडणुकीत विचार करा. त्या सरकाराला ह्याच भूमीत आपल्याला गाडायचंय. जसं महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानला गाडला त्याच पद्धतीने ह्या अल्पसंख्याकांचं लांबून चालन करणाऱ्या सरकाराला याच भूमीत गाडायचंय अशी आपण शपथ घेऊया महाराजांच्या साक्षीनं.